नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल वरती लवर्स कट्टा। प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, ज्याद्वारे तुमच्यापर्यंत माझे नवीन लेटेस्ट व्हिडिओ पोहोचू शकतील। धन्यवाद। नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लवर्स कट्टा। मित्रांनो, हे जर पत्र आवडलं तर प्लीज लाईक करा, आपापल्या मित्रांसोबत मैत्रिणींसोबत शेअर करा, आणि जर नक्की तुम्हाला आवडलं असेल माझ्या कविता, कथा किंवा इतर कोणत्याही गोष्टी, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा। दुसरं का उद्या पुन्हा भेटणार आहोत या चॅनल। चला तर मित्रांनो सुरू करूया आजच्या आपल्या गोष्टीसाठी। आजच्या आपल्या पत्राचं नाव आहे आई मला तुझी खूप आठवण येते का। एका विवाहित मुलीचं पत्र आहे, त्याने तिच्या आईला लिहिलं। चला तर मित्रांनो सुरू करूया। आई तुझी खूप आठवण येते का। आता माझी सकाळ 5:30 होत आहे आणि रात्र 12 तेव्हाही तुझी खूप आठवण येते। सगळ्यांना गरम गरम जेवायला वाढते आणि स्वतः मात्र शेवटी थंड जेवण जेवते, तेव्हा आई तुझी खूप आठवण येते। जेव्हा सारखं कोणी आजारी पडतं तेव्हा त्यांच्या सेवेसाठी लगेच हजर होते, पण जेव्हा मला बरे नसते तेव्हा स्वतःची काळजी स्वतःच घेते ग, तेव्हाही तुझी मला खूपच आठवण येत असते ग। रात्री सगळे झोपल्यावर त्यांना आठवणीने पांघरून घालते, पण जेव्हा मला पांघरून घालायला कोणीही नसते तेव्हा आई तुझी खूप आठवण येते ग। जेव्हा सासरे कोणी आजारी पडतं तेव्हा त्यांच्या सेवेसाठी हजर तर असतेच, पण मला बरे नसते तेव्हा स्वतःची काळजी स्वतःच घेते, पण नेमकं त्याचवेळी मला तुझी आठवण येत असते ग। सगळ्यांच्या गरजा पूर्ण करता करता स्वतःलाच विसरते, पण मन मोकळं करायला जवळ कुणीही नसते तेव्हाही तुझी खूप आठवण येते ग। कदाचित हीच कहाणी लग्नानंतर प्रत्येक मुलीची होत असते। लग्नानंतर प्रत्येक मुलगा मुलीला वचन देतो, लग्न झालं सासरी तुला आईची आठवण येऊ देणार नाही, पण तरीही का आई तुझी खूप आठवण येते ग। माहेर म्हणजे काय, अशी एक जागा जिची किंमत तिथे असेपर्यंत कळत नाही। माहेर म्हणजे काय, अशी एक जागा जी पैशांनी विकत मिळत नाही। माहेर म्हणजे काय, अशी एक जागा जिथे कोण आपल्याकडून काहीही अपेक्षा करत नाही। माहेर म्हणजे काय, अशी एक जागा जिथे कधी आपल्याला एकटं वाटत नाही। माहेर म्हणजे काय, अशी एक जागा जिथे रडणं हसणं खिदळणं आणि खाणं पिणं याशिवाय आपण काही करत नाही। माहेर म्हणजे काय, अशी एक जागा जिचं स्थान पुरुषांना कधीच कळणार नाही। माहेर म्हणजे काय, अशी एक जागा जिथे आई नाही तर काही नाही। मित्रांनो, जेव्हा एखादी मुलगी तुमच्यासोबत लग्न करून तुमच्या घरी येत असते ना, तेव्हा ती एक स्वतःच्या पूर्ण जे वयभर वयाचे 21 स्वतःच्या फॅमिलीसोबत घालवली, ती फॅमिली सोडून तुमच्या नवीन फॅमिलीसोबत सुरुवात करत असते। त्यामुळे प्रत्येक मुलाचं प्रत्येक घरच्यांचं ते कर्तव्य की त्या मुलीला तिच्या घरच्यांची आठवण कधीच येते कामाला, कधीच नाही। ज्या दिवशी त्या डोळ्यातून तिच्या पाणी येईल तो आठवणीनं आला तर ठीक आहे, पण जर तुमच्या त्रासामुळे किंवा तुमच्या कोणत्या गोष्टीमुळे येत असेल तेव्हा एक लक्षात ठेवा, कदाचित भविष्यात तुम्हालाही मुलगी होईल आणि जी तिच्यावर ज्यावेळी अशी वेळ येईल रडण्याची, त्यावेळी तुम्हाला महत्त्व कळेल त्या मुलीचं, आणि त्यावेळी तुम्हाला कळेल की ती मुलगी ज्यावेळी रडत होती त्यावेळी तिला काय त्रास होत होता। आपल्याला ठेस लागल्याशिवाय आपल्याला त्या जखमेची तीव्रता कळत नाही, त्यातला हा प्रकार असतो। मित्रांनो, प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं मी ज्या ठिकाणी सासरी नांदायला जाईन त्या ठिकाणचं सासर माझं खूप प्रेमळ असावं, त्या ठिकाणचं सासर माझं नेहमी प्रेम करणारं असावं। प्रत्येक मुलीचं आयुष्यात हेच स्वप्न असतं। मित्रांनो, आपण एखाद्या मुलीवर प्रेम करतो म्हणजे फक्त असं नाही की तिला प्रत्येक गोष्ट वेळच्या वेळ पुरवणं, प्रत्येक मुलीला वेळ देणं आणि प्रत्येक मुलीला घराला घरपण देणं, प्रत्येक मुलीच्या आयुष्याला घरपण देणं हे आपलं तितकंच कर्तव्य असतं। महिन्याच्या महिन्याला कमवून त्या मुलीच्या हातात एक 2600 देणं याला काही म्हणत नाही, याला काही अर्थ नाही। हे तर पैशानं जर सगळ्या गोष्टी करता येतात, पैशानं प्रेम मिळत नाही का, पैशानं आजकाल आई वडील मिळत नाही, पैशानं आजकाल आई वडिलांचं प्रेम नाही मिळतो। त्यासाठी त्या मुलीला तिच्या आई वडिलांची उणीव कधी भासणार नाही या गोष्टीची काळजी घ्या। ज्या दिवशी या गोष्टीची उणीव तिला भासायला लागेल त्यावेळी तुम्ही कुठेतरी कमी पडत आहात या गोष्टीची जाणीव तुम्हाला व्हायला हवी, आणि त्यावेळी खऱ्या अर्थाने तुम्ही त्या मुलीचे लाईफ पार्टनर व्हाल। खूपसा व्हिडिओ आवडला असेल, तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। उद्या पुन्हा भेटू आपल्या आवडत्या चॅनलचे, ज्याचं नाव आहे लवर्स कट्टा। धन्यवाद मित्रांनो, पुन्हा धन्यवाद।